आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. मी मरणाला घाबरत नाही, खोट्या गुन्ह्यात अटक करतो म्हणणाऱ्यानो माझी चिंता करू नका. मी स्वतःच 9 मार्चला अटक करून घेण्यासाठी येतोय. रयत क्रांती शेतमजूर संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश सासने यांचा इशारा. मी मरणाला घाबरत नाही, त्यामुळे खोट्या गुन्ह्यात अटक करतो म्हणणाऱ्यानो माझी चिंता करण्याचे कारण नाही. मी स्वतःच शुक्रवारी 9 मार्चला अटक करून घेण्यासाठी येतोय. पण सरकारी अधिकारी गुन्हेगारांना पकडा हे सांगण्यासाठी 10,000 शेतमजूर शिरोळ पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारून बसतील हेही विसरू नका, असा गंभीर इशारा रयत क्रांती शेतमजूर संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश सासने यांनी दिला आहे. धरणगुत्ती येथे 2,000 प्रतिनिधींची बैठक सोमवारी आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी लालासाहेब जाधव हे होते. यावेळी बोलताना सासने म्हणाले, मी एक गरिबांचा मुलगा आहे, माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, त्यामुळे संस्कार आणि देशभक्ती मला इतरांनी सांगण्याची गरज नाही. ज्यांना वाटत असेल मला अटक केल्यानंतर चळवळ संपेल आणि गरिबांचे वाटोळे होईल, मात्र ते शक्य नाही. मी मरणाला घाबरत नाही, त्यामुळे अटकेचा विषय येतोच कुठे. मी स्वतःच 9 तारखेला अटक होण्यासाठी पोलीस ठाण्यात येत आहे. 10,000 लोक सोबत असतील आणि ते ठिय्या मारून बसतील आणि मीही अन्न त्याग करेन. माझी शिरोळ पोलिसांना विनंती आहे, आम्ही ज्या 2 फिर्यादी नोंदवल्या आहेत त्यांच्यावर शिरोळचे पोलीस दबाव आणत आहेत. पंचनाम्याचे कारण करून सातत्याने फोन करणे, पोलीस ठाण्यात बोलावून घेणे आणि पंचनामा न करता परत पाठवून देणे हे महागात पडेल, असेही त्यांनी थंडकावले. मॅडम ऐकलं नाही, मॅडम म्हटलं जे येणार नाही त्यांची पेन्शन कॅन्सल होईल. मग आता आम्ही काय 5 वाजे उचलून न्यायला पाहिजे तिथं? मग आम्ही एक विचार केला, 6,500 ते 7,000 लोकांची जी धडधाकट व्यवस्थित राहील अशा लोकांची पहिला देऊन टाकूया आणि मग तहसीलदारांच्या बरोबर भेटून राहिलेल्या अपंगांच्या लोकांचा विचार करूया, असा विचार करून आम्ही म्हटलं की सगळे उद्या लोक जर आले तर तुम्हाला काम करायचं मुश्किल होईल. तर मॅडम म्हणाले, तुमची किती लोक यायच्या दिवस मी काम करण्यास तयार आहे आणि आम्ही सगळेजण एकाच दिवशी पूर्ण करणार आहे तुमची माणसं घेऊन. मग त्या ठिकाणी माणसं घेऊन गेल्यानंतर एवढी गर्दी झाली त्या ठिकाणी, तर ती बाई त्या ठिकाणी ही माणसं बघूनच बेसून पडली. वास्तविक तहसीलदार कार्यालयामध्ये नवा नियम निघाला पाहिजे की या अधिकाऱ्यांची वैद्यकीय तपासणी केल्याशिवाय कामाला हजर करता कामा नये. कारण हे काय झालंय, त्याने बायको घरात जगू देत नाही, त्याला ही दळण देखील आणायला लावते या हराम घरासून, पाणी भरायला देखील लावते ते बायको आणि त्याचा राग सगळा आमच्यावर काढायचा असतो ही त्या गरिबांच्यावर. आणि म्हणून यांची मानसिक तपासणी केल्याशिवाय हे लोक कामावर राहता कामा नाही ही एक आमची प्रमुख मागणी त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आम्ही करणार. आणि हे जे काम करत असताना त्यावेळेला घटना घडली काय ती एक तुम्हाला सांगायचं म्हणून मी सांगतो. नम्रान वरीने राहणार जे लोक असतात ते सुशिक्षित असतात आणि अडाणी माणसं आणि गुरुकुल सगळे जरी चालत तर दंगा चुकूच चालू होता. त्या बाईला खरोखर अगोदर तिचं नैसर्गिकरित्या ऑपरेशन 2 वेळा तिचं झालेलं आहे, त्यामुळे तिला ते मानसिक सहन झालं नाही. आणि मग हे लोकांचे घेत असताना एक दोन कमीत कमी आमच्या 20 काय 25 लोकांची कागद घेतली आणि घेणाऱ्या कागद घेत असताना त्या लोकांना म्हणावं आलं की तुम्हाला मुलं आहेत काय, तुम्हाला मुलगा बघत नाही काय, तुम्हाला कशाला पाहिजे पैसे पेन्शन, तुम्हाला काय भीक लागल्या, असं म्हणायला आल्यावर मला त्या बाईने फोन केल्या. त्या आता आम्ही सत्कार केलो त्यांचा, त्यांनी फोन केला मला आणि म्हणाले तुम्ही इथं या साहेब आणि मॅडम काय करा मला वेगळंच विचारलं. आणि मग तिथं गेल्यानंतर मॅडमने मला तेच बोलताना मला राग आला. मी काय म्हटलं, मॅडम एक वेळ 7-8 महिने झालं पेन्शन मंजूर करणार मला त्रास झाला आणि आता एकदा मंजुरीचं पत्र लेखी दिलं असताना तहसीलदारांनी
बरं तुमची मुलं आहेत का विचार पाहिजे, चुकीच आहे का नाही, त्याच्यामुळे थोडासा राग झाला आणि आपण रागाच्या घरामध्ये मी जोरात बोललो पण चुकीच काय बोललो. तिथे सीसीटीव्ही काढून बघू दे, त्यांचा एक अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी ते मोबाईल मध्ये हे रेकॉर्डिंग करत होते. माझा आव्हान करत नाही ते रेकॉर्ड हे श्रोत तालुक्या मला वाचून दाखवा, पण एक शब्द जर मी चुकीचा असेल तर मी हे महाराष्ट्र म्हणून जायला तयार आहे. आम्ही कुठलाही वाघवारी कायदा हातात घेणारी माणसं नाही. 350 आंदोलन केले मी या शिरोळ तालुक्यामध्ये या गरिबांच्यासाठी 350. हे 350 आंदोलन करताना एकदाही पॉलिटिशियनची पायरी चढली नाही मी, एकदाही. एवढे काटेकोरपणाने मी कायमचं या ठिकाणी कायद्याचं पालन करून करणारा माणूस आहे. माझा स्वभावच राग आहे, मला 100% राग आहे, मला गरिबांचा रागच आहे. या गरिबांच्या लोकांचं जर कोण काम करत असेल तर माझं मस्तक फिरत हे 100% हे नैसर्गिक आहे. मी त्याला काय दोष देऊ शकत नाही. तुम्हाला सांगतो या क्षेत्रामध्ये काम करत असताना मी कुणाचाही आदर ठेवून काम केलंय, पण माझ्या स्वभावावर त्या लोकांना पटत नाही तर आता मी काय करणार आहे, आपलं दुर्दैव आहे त्याचं. आणि मग ती बाई काय केली, फोनवर सतत तिचं संभाषण चालू होत, एवढा दंगा चालू, फोनवर बोलावले, फुलावर बोलावले, मला काय माहित नाही, पण नंतर कळलं की तहसीलदार त्याला काय तरी सांगत होते. आणि तहसीलदारांनी त्यांना सांगितलं की तुम्ही बेशुद्ध व्हा आणि खाली पडा. त्या बाई तशाच केल्या आणि बेशुद्ध होऊन खाली पडल्या. जे हित्त डोळस हातल्या ते संध्याकाळी 4 वाजे डोळस काय उघडल्या. आणि मग त्यांनी सगळ्यांचा पुळका आला, सगळे काम बंद केले आणि त्यांना दत्त कारखान्यामध्ये घेऊन ऍडमिट केले. तिथं ऍडमिट केल्यानंतर त्या बाईचा तमाशा चालू होता, पाय झाडणे, हात झाडणे, हे झाडणे, ते झाडणे चालू. बेशुद्ध आलेले पडलेले बाईचा हात पाय झाडते का, सगळ्या जणांनी तिथे पाय चोळून बसले, हात चोळून बसले. आणि या घटना घडल्या काय तर असू दे, सगळं नकली झालं नंतर, पण आम्ही पण म्हटलं शेवटी आरोग्याचा प्रश्न काढून जर केला असेल तर एका बाईचा जीवाचा प्रश्न असतो, राहू दे म्हटलं आजचं नाही उद्या करता येईल, काय विचारायला मी थांबलो तो. पण गायकवाड साहेब हे आहे त्या ठिकाणी आले आणि मला म्हणाले की सासने साहेब तुमच्यावर कारवाई करायची. म्हटलं चला, मी पॉलिटिशियनला गेल्यानंतर माझ्याबरोबर 1000-2000 लोक जे होते ते सगळेच त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आहे, त्यामुळे मला त्यांना अटक करता आलं नाही. काय मला काय कळलं नाही, मी अटक करा म्हणतोच होतो, त्यांची जर कारवाई असेल तर काय, मी शासकीय कामामध्ये अडथळा आणला असं तुमचं म्हणणं ठीक आहे, नाही म्हणाले शासकीय कामाचं नाही आणि तुम्ही आचारसंहितेचा भंग करा, म्हणजे जमावबंदीचा आदेश पोहोचला. मी म्हटलं या तहसीलदारांना मी काय आंदोलन करणार आलो नाही, मला बुडवून घेतलं आहे आणि लोक जपले म्हणून माझ्यावर जर करतात तुम्ही गुन्हा दाखल करत असाल बरोबर नाही, ठीक आहे माझ्यावर तुम्ही कारवाई करताय ना करा. पण त्या तहसीलदार कार्यालयामध्ये सगळ्या कामगारांनी लेखनीबंद आंदोलन केलं, 2 ते 3 दिवस त्या दारात राहून उभा राहून काम धंदा बंद करून त्या मिटिंगा घेतला त्या कार्यालयामध्ये. मग तुम्हाला कसं काय त्या ठिकाणी तुमचा कायदा भंग झाला नाही, तुमच्यावर कारवाई का झाली नाही, वास्तविक कारवाई व्हायला पाहिजे होती, दोघांना समान नाही पाहिजे होता, पण त्यांच्यावर कारवाई केली, आमच्यावर केली, आमच्या 5 लोकांच्यावर कारवाई. पुढे गायकवाड साहेबांनी एवढे लोक इथं हलत नाही म्हटल्यानंतर विचार केला आता मार काय करावा, तर त्यावेळेला ते म्हणाले सासने साहेब मी आर्य साहेबांच्यावर बोलून घेतोय, त्या बाईचा आता दवाखान्यामध्ये आहे, ती तब्येत सुधारू दे आणि 1-2 दिवसामध्ये आपण असं करूया की तळाट्यामार्फत मंडलाधिकाऱ्यामार्फत लोकांच्या आपण कागद घेऊया आणि तुम्हाला इकडे यावं लागणार नाही. हा शब्द सांगून मला त्या ठिकाणी लावून दिलं आणि त्यांची हे बोर्ड म्हणून लावून दिलं आणि त्यांची कारवाई करून घ्यायचं आमच्यावर कारवाई चाललं. यावेळी अनिल कुमार यादव, डॉक्टर अशोकराव माने, राजवर्धन नाईक निंबाळकर, सागर खोत,
संतोष कांदेकर, विनायक कलढोणे आदींनी सासणे यांना पाठिंबा देत आपण सासणे यांच्या लढ्यात पाठीशी असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्याधर कोठावडे, मनोहर कांबळे, बाळासाहेब हुक्केरे, महावीर वळिवडे, अनिल देशमुख, योगराज कोळी, दिलीप मानगावे, विजय उपाध्ये, रोहित आमण्णा, अमित काळे, श्रीपाल बिंदगे, परशु सासणे, आकाश राणे, अशोक पाटील, उमेश पाटील, भाऊसाहेब जगताप, संजय पाटील, संभाजी सोनावले, सुरेश कल्याणी, अरुणा पाटील, विजय दीक्षित, पिंटू कांबळे आदी मान्यवरांसह शिरोळ, हातकलंगले, शाहूवाडी, पन्हाळा, राधानगरी, चंदगड आणि गडिंग्लज तालुक्यातील शेतमजूर प्रतिनिधींबरोबर शिरोळ तालुक्यातील शेतमजूर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. विचारणार, माझं कोण काम करणार ही भावना मनामध्ये ठेवली आणि त्यामुळे लक्षात ठेवा, परवाचा जो प्रकार घडला तो त्या ठिकाणी कोणी त्याचं समर्थन करू शकत नाही असा प्रकार झाला. कोण समर्थन करणार नाही, कारण जसं मगाशी म्हणलं तसं की बाबा एखाद्या सर्वसामान्य माणसाला समजा एखाद्या मंत्र्याला भेटायचं असेल, त्याच्या घरातल्या माणसांना भेटायचं असेल तर पायाचे तळवे जिंकतील, पण ती माणसं आपल्याला भेटत नाही. लक्षात ठेवा एवढं मोठं त्या ठिकाणी त्या सगळ्यांची लॉबी असते. म्हणजे तुम्हाला आज वाटलं की मला दुपारी किंवा उद्या सकाळी लगेच जाऊन एखाद्या मंत्र्याला भेटायचं आहे, अर्जंट काम आहे. मी या ठिकाणी दवाखान्याची मगाशीच आपल्या नगराध्यक्ष ताई इथून निघून गेल्या, त्यांच्या दवाखान्याला एकदा भेट दिली. आमच्या त्या ठिकाणी आकाश राणे त्यांचे वडील आजारी होते म्हणून आम्ही बघायला गेलो, तर आम्हाला त्यांनी त्यावेळी सांगितलं की इथं राजीव गांधी योजना या दवाखान्यात नाहीये, मोठे मोठे ऑपरेशन गोरगरिबांचे करायचे असतील, 1 लाख 2 लाख खर्च असेल तर सागरगाव की ऑपरेशन होत नाही. का? कारण राजीव गांधीची योजना नसल्यामुळे ते 2 लाख रुपये 1 लाख रुपये आम्ही आणणार कुठून. मग मी त्यांना सांगितलं की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून तुम्ही काही काळजी करू नका, आपण निधी उपलब्ध करून देऊ, भविष्यात जर लाखाच्या पुढे ऑपरेशन असेल तर नितांतपणे मला सांगा. बोलत आमची फक्त या 2-3 महिन्याची, पण या कालावधीमध्ये लक्षात ठेवा त्या दवाखान्यामध्ये कमीत कमी मी 12 ते 13 लोकांचे ऑपरेशन करून दिले, ज्याचा खर्च 1-1.5 लाख रुपये आहे. 1-1.5 लाख रुपये सर्वसामान्य कष्टकरी राहणार राहणारा माणूस एवढे 1.5-2 लाख रुपये आणणार कुठून, ऑपरेशन करणार कसं, त्या शासनाच्या योजनेत पण त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार कोण, सांगणार कोण? पण आम्ही त्या ठिकाणी आमच्या रयत क्रांती संघटनेची युवा जी फळे आहेत त्याच्यामध्ये मग अमित काळे असेल, योगीराज असेल, आकाश राणे असतील, आमचे महावीर भाव असतील, ही सगळी माणसं लक्षात ठेवा झटणारे. जेव्हा जेव्हा त्यांना एखादा मोठा आजार झालेला पेशंट किंवा रुग्ण आढळतो ज्याचा खर्च 1 किंवा 2 लाख रुपये ते आम्हाला सांगतात, निश्चितपणे लक्षात ठेवा आम्ही त्या माणसाला त्या ठिकाणी मदत करतो आणि त्याचं ऑपरेशन मोफत करून देत असतो. जर आपण या ठिकाणी बघितलं तर मी सासणे साहेबांना सांगतो की अजिबात भ्यायची काही गरज नाही, तहसील कार्यालय असेल किंवा कार्य असेल, आम्हाला कळालं बाबा जो त्यावेळेचा प्रकार घडला तो चांगला नव्हता, खऱ्या अर्थानं आपल्या त्या ठिकाणी अन्याय झाला. कारण एक माणूस जर सर्वसामान्यांसाठी लढत असेल काय होते तो मागणं आहे, त्या माणसाला वाटतं की विधवा महिलांना पेन्शन मिळावी राहावी, त्या माणसाला वाटतं की 65 वर्षाच्या पुढे जर एखादे आजी आजोबा गेले तर त्यांना श्रावणबाळच्या माध्यमातून पेन्शन मिळावी, त्याच्यामुळे त्यांचा महिन्याचा आपला छोटा मोठा खर्च चालावा, चहा पाण्याची सोय व्हावी, एखाद्या माय माऊलीचा बीपीचा त्रास असेल तर तेवढे तिच्या त्या छोट्याशा गोळीच्या पाकिटाला सुद्धा त्या पैशाचा कुठेतरी आधार लागावा, तिला वाटावं की कमीत कमी माझ्या खात्यात महिन्याला 600 रुपये येतात, म्हणजे मी बँकेत 2-3 महिने नाही गेले तर मला 2-3 हजार रुपये मिळतील, त्या 2-3 हजार रुपयावरती कदाचित मी एखाद्या वेळी नातवाला सुद्धा एखादा ड्रेस घेऊ शकतो, एवढा विश्वास त्या महिलेच्या मनात येऊ शकतोय. पण असं काम करत असताना आपण जसं म्हणतो तसं की बाबा चांगल्याला लक्षात ठेवा, इथं काय मिळत नाही त्याला संघर्ष करावा लागतो. ह्या जीवनामध्ये जो माणूस चांगलं करतो, जो माणूस गोरगरिबांच्याकडे लक्ष देतो, जो माणूस गरिबांसाठी काम करतो, त्या माणसाला लक्षात ठेवा अडचणी या त्याच्या पावलोपावली उभा राहिलेल्या असतात, पण त्या अडचणीवरती सुद्धा आपण मात केली पाहिजे. तहसील कार्यालयात जो प्रकार घडला तो चांगला नव्हता, नक्कीच त्याच्यावर मी मराठी म्हणलो तसा अन्याय झालाय, पण त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मी एक मंत्र्याचा मुलगा म्हणून या ठिकाणी तुम्हाला अभिवाचन देतो की नक्कीच सुरेश काकांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहे. अजिबात जसं मराठी आमचे संतोषभाऊ म्हणजे राजवर्धनभाऊ
केसाला धक्का सुद्धा लागला तर पहिलं पाऊल आमचं असेल, आम्ही त्यांच्या पुढे असेल नक्कीच. आम्ही सांगतो की कारण आम्हाला समाजाचं भान असणारे आम्ही व्यासपीठावर बसलेली माणसं आहे. आम्हाला समाजाबरोबर जायचं आहे, समाजाबरोबर काम करायचं आहे, समाजाला हाताशी घालायचं आहे. महानगर न्यूज साठी शिरोळहून मोहन.